हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक मालवणी 7 कप्प्याचे घावणे. तर हे घावणे कसे करायचे आणि या घावण्यांना 7 कप्प्याचे घावणे का म्हणतात? खरंच काय याचे 7 कप्पे असतात? बरं असतात तर या कप्प्यामध्ये काय असतं? तर ही सगळी मज्जा जाणून घेण्यासाठी ना तुम्हाला ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघायची आहे. बघा किती मस्त अगदी जाळीदार आपले घावणे मऊसूत असे तयार होणार आहेत. तर चला रेसिपी करायला सुरुवात करूया. त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ना मी ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी अर्धा वाटी खोबरं घेतलंय बघा, आणि गूळ एका वाटीमध्ये घेतलंय. तर गूळ आहे ना, तुम्हाला म्हणजे जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू देखील शकता, अगदी तुमच्यावर आहे डिपेंड. आणि त्याच्यानंतर मी वेलची आणि तेल घेतलंय जे आपल्याला घावण्यांना लागणार आहे. आणि हे मी तांदूळ घेतलेत, काल रात्रीच मी 4-5 वेळा स्वच्छ धुवून ना हे ठेवलेले आहेत आणि आताही एकदा धुवून घेतलेत. आता आपण आहे ना त्यांना वाटून घेणार आहोत, आपल्याला घावणे करायचे त्याच करता. तर ना मी आता मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर केलेत आणि आता मी थोडंसं पाणी देखील त्याच्यामध्ये ॲड करते आणि आपण वाटून घेणार आहोत व्यवस्थित. अजिबात आहे ना जाडसर आपल्याला ठेवायचं नाही आहे. ही पेस्ट खूप अशी मऊसूत झाली पाहिजे, एकदम पातळ करायची आपल्याला. तर मी आता वाटून घेतले, तुम्ही कन्सिस्टन्सी बघा किती स्मूथ आहे, एकदम परफेक्ट. आपले जे तांदूळ आहेत ना ते वाटले गेलेले आहेत. पण ही पेस्ट थोडी जाडसर आहे, कन्सिस्टन्सी याची खूप थिक आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला घावणे करताना पीठ अगदी ना पातळ लागतं. त्याच्यामुळे मी आता याच्यात पाणी ॲडजस्ट करणार आहे. बघा किती परफेक्ट पेस्ट झाली आपली. ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून आणि मीठ टाकून चवीनुसार आपण आहे ना हे सेट व्हायला ठेवून देऊ थोडा वेळ. आणि आता आपण त्याला जे सारण लागणार आहे ना त्याची तयारी करणार आहोत. तर मी त्यासाठी एक टोप घेतलाय आणि छान गरम झालं ना टोप की डायरेक्ट त्याच्यामध्ये आता मी आपण जे अर्धा वाटी खोबरं घेतलंय ते खोबरं ॲड करते. आणि आता खोबऱ्यातच आपल्याला गूळ मिक्स करायचंय. छान एकजीव करून घ्यायचंय आपल्याला. जसं आपण मोदकाला सारण बनवतो ना अगदी तसंच आपल्याला हे सारण बनवायचंय. बघा किती छान मिक्स झालेलं आहे आणि कलरही खूप छान आलाय. या स्टेजला आता मी वेलची ॲड करते त्याच्यामध्ये. आणि पुन्हा एकदा छान एकजीव करून घेते. आपलं सारण परफेक्ट रेडी आहे. आता गॅस बंद करून आपण ते बाजूला ठेवूया आणि आपलं जे घावणे आहेत ते करायची सुरुवात करूया. तर मी हे सगळं घावण्याला तेल घेतलं आणि तेल लावायला ना मी कांद्याचाच वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही ब्रशचाही वापर करू शकता. आमच्या गावाकडे ना केळीचं बारीक असं दांडा शोधतात आणि तो वापरतात तेल स्प्रेड करायला, किंवा नारळाच्या खिशीने देखील वापरतात. म्हणजे नारळाच्या खिशीने पण ना खूप छान स्प्रेड होतं. तर गावाकडे ना हे अशा ट्रिक्स वापरतात खूप छान छान. तर मी ना तेल लावून व्यवस्थित स्प्रेड केलं आहे घावणा बघा. आणि जर तुम्ही किचनमध्ये नवीन असाल की किंवा ना घावणे एवढे परफेक्ट आता जमत नसेल तर कधी ना कडेने त्याला अगोदर फील करायचं आहे, किंवा तुम्ही चमच्याच्या साह्याने पण हळूच कडेने सोडलं ना आणि नंतर आतमध्ये फील केलं तरीही चालेल. मी आता एकदमच पहिल्याने स्प्रेड केलं आहे आणि आता साधारण 1 ते 2 मिनटं आपण घावणं झाकून ठेवलं आहे. आणि बघा किती मस्त अगदी जाळीदार आपला घावणं कसा रेडी झाला आहे तो. आता व्यवस्थित एका साईडने त्याला होऊ द्या, शिजू द्या. बघा एकदम परफेक्ट. आणि साईडचे एजेस बघा त्याचे व्यवस्थित आपोआप निघत आहेत, आपल्याला काही करायची गरज नाही आहे. हे साईन की आपला घावणा एकदम परफेक्ट झालेला आहे. मी आता चेक करते व्यवस्थित उचलतोय बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण सारण तयार केलं आहे ना ते एका साईडला म्हणजे अर्ध्या भागाला घावण्याच्या स्प्रेड करायचे व्यवस्थित अगदी. आणि हे सारणाचं प्रमाण ना तुम्ही ठरवू शकता. जर तुम्हाला कमी हवं असेल ना तर तुम्ही कमीही वापरा, किंवा जास्त सारण हवं असेल तुम्हाला तर जास्तही तुम्ही वापरू शकता. अगदी तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही स्प्रेड केलं आहे छान.
आणि बघा आता केअरफुली काय करते मी. आता मी घावणं हा परतलाय आपल्या सारणावरती आणि हा आपला झालाय 1 कप्पा रेडी. आता दुसरा कसा करायचा बघा, असेच सगळे करायचे. तर मी ते तेल स्प्रेड केले पुन्हा आणि आता पीठ हे करणार आहे बघा. असं जाळी येते स्प्रेड करताना. पुन्हा आपण 1 ते 2 मिनिटं त्याला शिजवू देऊ. घावण्याचं पीठ ना नेहमी जेव्हा आपण घावणं स्प्रेड करतो ना तेव्हा थोडं हलवून घ्यायचं असतं, कारण पाणी जे आहे ना त्याच्यामध्ये ते वरती येतं आणि जी आपली पेस्ट मूळ असते ना तांदळाची ती आहे ना खालती राहते. त्याच्यामुळे प्रत्येक टायमाला आपल्याला ते पीठ आपण जे तयार केलं घावण्याचं ते व्यवस्थित हलवायला लागतं. बघा आपला दुसरा घावणा देखील किती मस्त जाळीदार आणि मऊ दिसतोय आणि तयार झालेला आहे. मी चेक करते व्यवस्थित झालेला आहे की नाही, त्याचे जे साईडचे एजेस आहेत ते निघत आहेत की नाही. आता झालेलं आहे व्यवस्थित. तर आता आपण बघा काय करतोय, जे सारण आहे ना ते आपण आता पुन्हा ह्या कप्प्यावर लावतोय, ह्या अर्ध्या भागावर लावतोय. व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे. जी अगोदर परतलेली साईड ती पुन्हा आपल्याला ह्या घावण्यावरती जे आपण सारण घेतलेलं आहे तिथे पलटायचे. परफेक्ट, किती छान जाळीदार घावणा. आता आपला 2 कप्प्यांचा घावणा अगदी रेडी झालेला आहे. आता मी सेम प्रोसिजर 7 कप्पे होईपर्यंत करून घेते. बघा मी इथे भिड्याचा वापर केला आहे, तुम्ही नॉनस्टिक पॅन देखील वापरू शकता. आणि हे भिड्याची पण एक आठवण आहे. ही भिडं ना मला माझ्या मावशीने दिलं होतं. हे गावचंच भिडं आहे. अंगणेवाडी जत्रे असते ना भराडी देवीची, तेव्हा माझ्या मावशीने घेतलं होतं आणि आता जवळजवळ 10 वर्ष झाली मी हे भिडं वापरते. पण अजून खूप छान ह्याच्यावरती घावणे येतात, आंबोळ्या पण खूप छान येतात अजूनही. तर आता मी ना झाकण ठेवलं आहे आणि व्यवस्थित परत ही प्रोसिजर करणार आहे. आपण असं 7 वेळा करणार आहे आणि 7 कप्पे तयार करून घेणार आहे मी. बघा आणि आपण प्रत्येक आपला जो घावणा आपण काढतोय ना त्या प्रत्येकाला कशी छान जाळी येते. तुम्ही बघा छान स्प्रेड करायचं. हीच प्रोसिजर 7 वेळा करायची. खूप मजा येते खरं तर. तुम्हाला असं किचकट वाटत असेल पण असं नाही आहे. फक्त जर पहिल्यांदा करत असाल तर थोडं पलटताना तुम्हाला वाटेल. तुम्ही काय करा, पहिल्यांदा करताना मी तुम्हाला सजेस्ट करेल की 3 ते 4 कप्पेच करा, जेणेकरून मग खूप छान होतं 3 ते 4 कप्पे. नंतर तुम्हाला पलटायला थोडं जड जातं तर नाही तर तुम्ही 7 कप्प्याची नक्की करू शकता. खूप पेशन्स लागतील त्याच्यासाठी, कारण आपलं एका साईडने व्यवस्थित परतायला म्हणजे शिजायला हवा, त्याच्यानंतर परतून घ्यायला हवा. बघा झाले आपले 7 कप्प्याचे किती छान जाळीदार घावणे रेडी. या तर मग सगळ्यांनी खायला. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय, टेक केअर.